नमस्कार, मी साईनाथ गावकर. उद्योगक्षम आणि रोजगारक्षम कोकणाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणारं नेतृत्व म्हणजे अर्थातच आमदार प्रमोदजी जठार. जठार साहेब, खरं तर या मुलाखतीमध्ये मी स्वागत करतोय. आपण विधान परिषदेचे आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच कोकणशाहीच्या स्क्रीनवरती आपली ही मुलाखत या ठिकाणी आपण घेतोय, करतोय. अगदी मनापासून आपलं अभिनंदन देखील करेल आणि शुभेच्छा देखील देईल, कारण की अनेक वर्षानंतर कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण झाली आहे. साहेब, तुम्ही नेमकं या आमदारकीकडे कसं पाहताय? मी माझ्या पक्षाचे, माझ्या पक्षश्रेष्ठींचे सगळ्यांचे आभार मानतो की मला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोकण या भागामध्ये पुन्हा लोकसेवेमध्ये विधान परिषदेचा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. आता पक्ष हा कार्यकर्त्यांचा मिळून बनलेला असतो, त्यामुळे मी तसा कार्यकर्त्यांचा आमदार आहे. बरोबर. त्यामुळे या सगळ्या कोकणातल्या कार्यकर्त्यांचा आमदार म्हणून त्यांचा पक्षातला समन्वय, त्यांना ताकद देणे, त्यांची संघटना आणखीन भारतीय जनता पक्ष मजबूत करणं आणि हळूहळू 100% भारतीय जनता पक्ष होण्यासाठी प्रयत्न करणे, हेच काम मला पक्षाने दिलेलं आहे. साहेब, खरं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला मानणारा प्रचंड एक वर्ग आहे. कशा पद्धतीनं पक्ष संघटन होतानाचं चित्र आणि अगदी आता 12 वर्ष मोदींच्या कार्याची पूर्ण होत आहेत, आपल्याकडनं कशा पद्धतीने या ठिकाणी पक्ष संघटनेचं कार्य पाहायला मिळेल? बघा, आमच्याकडे सिंधुदुर्गात तरी आम्ही भारतीय जनता पक्ष हा 60-70% जास्त आहे. आमचे सगळे राणेसाहेब आणि इतर मंडळी आल्यामुळे भारतीय जनता पक्ष जवळजवळ 100%. रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्षाचं काम दोन्ही जिल्ह्यामध्ये उत्तर दक्षिण थोडं कमी होतं, म्हणून त्या ठिकाणी लक्ष देण्यासाठी म्हणून माझी नेमणूक झालेली आहे. आता संघटन वाढीसाठी भारतीय जनता पक्षाचे केंद्रातून अनेक उपक्रम येत असतात. त्यामुळे आम्ही 2 प्रकारे संघटन वाढीचं आम्ही काम करतो. एक, केंद्र आणि राज्यामधना जे काही कार्यक्रम येतात, जसं आता मोदी साहेबांच्या कार्यकाळाला 12 वर्ष पूर्ण झाली. या देशामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये अशी एक मानसिकता होती की काँग्रेस व्यतिरिक्त, ती जनतेची पण होती आणि राजकारण्यांची पण होती, की काँग्रेस व्यतिरिक्त कुठलाही पक्ष एकसंघपणे या देशावर 5 वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ राज्य करू शकत नाही, सरकार राहू शकत नाही. हे आपापसातल्या आली तरी आपापसातल्या भांडणाने पडतील, अशा प्रकारचं एक लोकांची मानसिकता झाली होती. या मानसिकतेला छेद देण्याचं काम प्रथमच मोदी साहेबांनी त्यांच्या सरकारच्या माध्यमातून, बिगर काँग्रेसी सरकार 12 वर्षापेक्षा जास्त, म्हणजे एक तप जणू या देशावरती ताकदीने राज्य करते. मला वाटते हा विश्वास या 12 वर्षाच्या तपपूर्तीच्या केंद्राच्या आणि राज्याच्या कार्यक्रमाने सामान्य माणसांना, कार्यकर्त्यांना, राजकारणातील धुरीणांना, सगळ्यांना या देशातून मिळालेला आहे. हा मोठा विश्वास मोदी साहेबांनी दिलेला आहे. मी तुम्हाला कोकणामध्ये 12 वर्ष मोदी साहेबांचं काम चालूच आहे आता देशात. महाराष्ट्रात जवळजवळ 10-12 वर्षाचं काम. पण आम्ही एवढ्यावरच थांबलो नाहीये. म्हणजे देशामध्ये देव, देश, धर्म, रयत या सगळ्या गोष्टीचं रक्षण करण्याचं, त्यांना ताकद देण्याचं काम मोदी साहेब, त्यांचं सरकार, फडणवीस साहेब त्यांचं सरकार, रवींद्रजी चव्हाण आपल्या अध्यक्षीय कारकिर्दीमध्ये करतायत. पण मला तुझ्या माध्यमातून जनतेला सांगायचं आहे की या 12 वर्षाच्या कार्याने प्रभावित होऊन
आम्ही कार्यकर्त्यांनी सुद्धा कोकणामध्ये पुढचे 12 वर्ष काय होणार आहे, हम्म. म्हणजे पुढचं 12 वर्ष साई माझं कोकण कुठे पाहिजे, बरोबर. त्याचा बॅकलॉग विकासाचा कसा दूर झाला पाहिजे. हम्म. नाही तर नुसतं आम्ही सेलिब्रेशन मोड मध्ये नाही, आम्ही सगळे आता ऍक्शन मोड मध्ये आहोत. हम्म. वी आर नॉट इन सेलिब्रेशन मोड, वी आर इन ऍक्शन मोड. ऍक्शन मोड मध्ये असताना आम्ही काय केलं, तर आम्ही कार्यकर्त्यांनी एक संकल्प केलाय की कोकणामध्ये काय कमी आहे, काय व्हायला पाहिजे, हम्म. कधी व्हायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे. म्हणून केंद्राचं आमचं सक्षम हम्म. विकासाभिमुख स्ट्रॉंग सरकार, मोदी सरकार, जे आता विश्वगुरु म्हणून व्हायला चाललेलं आहे ते सरकार, म्हणजेच आमचे पंतप्रधान, आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे लाडके मुख्यमंत्री, त्यांचं मजबूत सरकार. त्यांच्या सोबतीने शिंदे साहेब असतील, त्यांच्या सोबतीने पवारताई, त्यांचं राष्ट्रवादी, हे सगळ्यांचं मिळून एक स्ट्रॉंग सरकार. झेडपीमध्ये आमच्या महायुतीच्या सत्ता आहे, पंचायत समितीमध्ये आहे, हम्म. अगदी सरपंचापर्यंत ही सगळी यंत्रणा, पार्लमेंट से लेके पंचायत बरोबर. अशी आमची घोषणा होती. त्या घोषणेप्रमाणे आम्ही आता झाल्या. मग आता याच्यातून लंकेत सोन्याच्या विटा असतील, पण माझ्या सिंधुदुर्ग, माझ्या रत्नागिरी, कोकणात काय घडायला पाहिजे, हम्म. म्हणून साई आम्ही काही 10 गोष्टी काढलेल्या आहेत. जस. त्या तुझ्या माध्यमातून मी जनतेपर्यंत पोहोचवतो. जरूर सांगा. की त्याच्यामध्ये आम्ही या कोकणाचा सर्वांग विकास कसा होईल, बरोबर. काय कमी आहे, काय व्हायला पाहिजे, काय थॉट आहे, हे मला वाटते तुझ्या आजच्या या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून झालं. मी कोण आहे, मी आमदार झालो याचं कौतुक करण्यापेक्षा बरोबर. आम्ही सगळे मिळून काय करणार आहोत, आमचं टार्गेट काय, आमचं ध्येय काय, आमचा उद्देश काय, आणि विकास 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 म्हणतात तो ऍक्च्युअली काय व्हायला पाहिजे, तुझ्या माध्यमातून मला वाटतं जनतेपर्यंत आज पोचूया. निश्चित. मला वाटते ते फार ताकदीचं होईल. म्हणून मोदी सरकारच्या 12 वर्षाच्या तपपूर्तीनिमित्त हम्म. आम्ही संकल्प केलाय की आम्ही कार्यकर्ते, मगाशी मी सांगितलं पंतप्रधान आमचे लाडके देवा भाऊ, आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेश, आमचे पालकमंत्री नितेशजी, पलीकडे उदयजी, त्याच्या पलीकडे तटकरेताई, या सगळ्यांच्या मते हम्म. सब समाज को लिए साथ में सगळ्या महायुतीच्या लोकांना पुढील 12 वर्षाने 2026 ते 2038 हम्म. चा आमचा संकल्प तुझ्या या चॅनलच्या माध्यमातून मी लोकांना सांगतो की पहिला आमचा मूळ काय होतं, तो रोजगार. खरं. आता तू विषय काढलाच रोजगार, म्हणून मी त्याच्यावर आलो की आधी पुढच्या 12 वर्षात मुंबईला जाणं बंद झालं पाहिजे. बरोबर. बंद झालं पाहिजे म्हणजे रोजगारासाठी, रोजगार इथेच मिळाला पाहिजे. म्हणजे किमान 50% तरुणांना जिल्ह्यातच 25,000पेक्षा जास्त बरोबर. नोकरी उपलब्ध करून देणे, या कोकणामध्ये आमचं पहिलं ध्येय. 10,000 नवीन MSME युनिट्स, आंबा, काजू, मासे, दूध, या सगळ्यावरती प्रक्रिया करणार युनिट्स, छोट्या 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 अगदी कॉयर पासून खरं. या छोटे उद्योजक निर्माण झाले पाहिजे. म्हणजे त्यांना तिथे प्रत्येकाकडे 5-10 मुलं नोकरीला लागली तरी माझी मुंबई, हम्म. गोवा किंवा इतर पुणे या भागात गेलेली आमचं टार्गेट आहे की रिव्हर्स मायग्रेशन झालं पाहिजे. बरोबर. 10 लाख लोक परत गेलेले तरुण परत आले पाहिजे कोकणात. बरोबर. आणि दरडोई उत्पन्न जे आपण म्हणतोय, खरं तर कोकणाला त्याची गरज आहे. आता 1.5 लाखापर्यंत दरडोई उत्पन्न कोकणातल्या व्यक्तीचं आहे, ते 5 लाखापर्यंत जावं असं आमचं, म्हणजे रोजगार या विषयामधलं मी तुला सांगितलं. दुसरा आमचा उद्देश आहे कनेक्टिव्हिटी. हम्म. कनेक्टिव्हिटी बाय रोड. मुंबईमध्ये जायला तुला इथून कणकवली किंवा सावंतवाडीतना दादरला जायला 12-15 तास लागायचे. आता आमचं 90% मुंबई गोवा रोड पूर्ण झालाय. खरं. मला विश्वास आहे पुढच्या वर्षभरामध्ये तो अगदी क्लिअर होईल आणि सावंतवाडीच्या बांध्यावरून हम्म. ते तुम्ही दादरला हम्म. 6 तासात पोहोचाल. बॉम्बे टू गोवा 6 तासात होईल. म्हणजे काही लोक मोप्याकडे जाण्याबदली विमानाने जाण्यापेक्षा बाय रोड जाण्याचे, मी तर हल्ली बाय रोडच जातो, कारण मला पण 5-5 हजार. खरं. कोकण रेल्वे दुपदरी झाली पाहिजे, 20 नवीन गाड्या सुटल्या पाहिजेत, बरोबर आहे ना. हम्म. आणि रेल्वेने पण आणखीन दुपदरी झाल्यामुळे आणखीन फास्ट होईल, हम्म. त्यामुळे ते फास्ट झालं. चिपी, रत्नागिरी विमानतळावरून दिल्ली, बंगलोर, दुबई हे झाल्या पाहिजेत. आता रत्नागिरी एअरपोर्ट पण सुरू होते. हो.
दुसरं कनेक्टिव्हिटीमध्ये प्रत्येक गावात BSNL, जिओ, एअरटेल चे टॉवर झाले पाहिजे. अगदी. कनेक्टिव्हिटी झाली पाहिजे. बाय एअर, बाय रोड झाली, बाय एअर झाली आणि बाय वॉटर. हम्म. जलवाहतूक जी आता नितेशजी राणेंनी मध्ये सुरू केली होती, हम्म. नितेशजी राणेंनी जी सुरू केली होती ती पर्यटकांसाठी होती, पण आता कमी दरात आणि सर्वसामान्यांसाठी सुरू व्हावी असा आमचा नितेशजींकडे आग्रह आहे. क्या बात आहे. म्हणजे ती कनेक्टिव्हिटी. शेतकरी मच्छीमारांचं उत्पन्न दुप्पट नाही तर तिप्पट झालं पाहिजे. हम्म. साई विथ कॉफी, कॉफी विथ Yes. साई. त्यामुळे हे जे उत्पन्न जे आहे Thank you. ते भाऊ कसं करायचं, तर आपूस आंबा आहे त्याच्या आज 5,000 कोटीचा टर्नओव्हर होतो संपूर्ण कोकणात, हम्म. तो 25,000 कोटीचा झाला पाहिजे. फळ प्रक्रिया, मत्स्य प्रक्रिया, दूध प्रक्रिया 100% कोकणात झालेलं आहे. हम्म. प्रत्येक शेतकऱ्याला घरगुती आणि बागायतीसाठी 24 तास वीज मिळाल्या पाहिजे. बरोबर. कोकणातल्या सगळ्या वीज वाहिन्या अंडरग्राऊंड झाल्या पाहिजे. मागतील तिथे सबस्टेशन आलं पाहिजे. त्यामुळे वीज, कारण आता विजेमध्ये हम्म. देश स्वयंपूर्ण आहे. खरं. आपल्याकडे एक्सेस वीज आहे, आता कुठे लोड शेडिंग नाही. त्यामुळे वीज आता 24 तास गेली पाहिजे. हम्म. पर्यटनामध्ये गोव्याला टक्कर दिली पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे, वर्षाला 1 कोटी पर्यटक आले पाहिजे. आज 20 लाख येतात, 1 कोटीला आले पाहिजे. कोकणातील सर्व समुद्र किनारे इंटरनॅशनल बीच डेस्टिनेशन झाले, हम्म. त्यांची अद्ययावत झाली पाहिजे. बरं. 5,000 होमस्टे झाले पाहिजे, क्या बात. 200 रिसॉर्ट झाले पाहिजे. स्थानिकांना 2 लाख मुलांना रोजगार मिळाला. रायगड, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, सावंतवाडी असं सर्किट निर्माण झालं पर्यटनाचं. म्हणजे लोक रायगडला किल्ल्यावर गेले, तिथून जे सुरू होईल ते अगदी गणपतीपुळे, संगमेश्वर, छत्रपती संभाजी महाराजांचं फार मोठं स्मारक उभं राहते. राजापुरामध्ये एक वखारीचं काम जोरात सुरू आहे. खरं. विजयदुर्ग किल्ल्यावरती आरमार सृष्टी उभी होते. हो. पुढे आपण गेलो तर सिंधुदुर्ग किल्ला आहे, तिथून सावंतवाडी, वेंगुर्ला असं सर्किट निर्माण झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त पर्यटक आपल्याकडे आले. बरोबर. आरोग्यासाठी गोवा आणि मुंबईमध्ये धावणं बंद झालं पाहिजे. एम्स आला पाहिजे भविष्यामध्ये. बरोबर. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता मेडिकल कॉलेज मोदीजींनी सुरू केलं आहे. बरोबर. त्याच्यात आणखीन ताकदीने आलं पाहिजे. सगळ्या रोगावरती उपचार आपल्या आपल्या सिंधुदुर्गातल्या, रत्नागिरीतल्या शहरातच झाले पाहिजे. हम्म. शिक्षण, प्रशिक्षण प्रत्येक तालुक्यामध्ये IT पार्क झाले पाहिजेत. हम्म. म्हणजे असं होऊ शकतं, असं माझं स्वप्न आहे की जगातल्या कुठल्याही भागातली कनेक्ट असलेली मुलं वर्क फ्रॉम होम असेल हो. किंवा IT पार्क्स असतील, तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतनं लोक या ठिकाणी बसून केलं पाहिजे. कारण बरोबर. इथे हवामान, वातावरण, ऑक्सिजन सगळं छान आहे, जागा भरपूर उपलब्ध आहेत. त्यामुळे इथून जगाशी कनेक्ट झाले पाहिजे लोक. आणि त्याच्यासाठी सिंधुदुर्ग, रत्नागिरीचा वापर केला. बरोबर. कोकण कृषी विद्यापीठ एक जागतिक दर्जाचं रिसर्च सेंटर आहे. हम्म. बघा, आमचे थॉट सॉलिड आहेत. 12 100%. स्किल डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटी आली पाहिजे सिंधुदुर्ग, आणि ते आम्ही आणणार. ते सगळं 12 वर्षात. 12 वर्षात आम्ही त्याचं टार्गेटच दिलेलं आहे. त्यातले 6 वर्ष माझ्याच ताब्यात आहेत, कारण मी जबाबदार आहे. त्याला ताब्यात आहे म्हणजे मी जबाबदार आहे. बरोबर. मला या सगळ्या सरकारचा वापर करून करायचा, सगळ्या नेत्यांचा वापर. पावसाचं पाणी जे आहे, आता 3,000 मिलीमीटर पावसाचं 50% पाणी अडवलं पाहिजे. आज 20% अडवलं जातं. खरं. प्रत्येक वाडीला 12 महिने नळाने पाणी. नदी जोड आणि खाडी ज्या ह्या आहेत ना, त्या गाळ्याने भरलेल्या आहेत, त्या साफ केल्या पाहिजे. शहरांचं चांगलं नियोजन झालं पाहिजे. स्मार्ट टाउन झाले पाहिजे. CRZचे नियम पाळून पर्यटन झालं पाहिजे. हम्म. गावांची कोकणी लूक मेंटेन राहिले. बरोबर. प्रदूषण नियंत्रण नाही, प्रदूषण निर्मूलन झालं पाहिजे. म्हणजे आम्ही या मताचा विरोधच आहे. मी पंकजाताईने सांगणार आहे की हम्म. प्रदूषण नियंत्रण महामंडळ जे आहे ना, त्याचं नाव बदला. बरोबर. प्रदूषण नियंत्रण म्हणजे काय, आय करा आणि मग आणि ते नियंत्रित. नियंत्रित करा. मग तो कधी वर जातं, कधी खाली येतो. प्रदूषण निर्मूलन म्हणा. बरोबर. प्रदूषण 0 पाहिजे, 0 प्रदूषण. महिला सक्षमीकरण, लखपती दिदी नाही, आता दिदी करोडपती झाली. लो एम इज क्राईम. बरोबर. 1 लाख महिला बचत गटांना आंबा, काजू, मसाल्यांचे ब्रँड करून गेले पाहिजेत. हम्म. महिलांसाठी मुंबई, दिल्ली, पुणे त्या ठिकाणी महिला बचत गटांची विक्री केंद्र हम्म. झाली पाहिजेत. मुंबईमध्ये मी महापौरांना भेटलो हम्म. आणि महापौरताईने मुंबईच्या सगळ्या मार्केट्स देतो म्हणून सांगितलं. हम्म.
दशावतार, नमन, जाखडी यांना सरकारी आश्रय मिळाला पाहिजे, त्यांच्या कलाकारांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, कोकणी भाषांना साहित्य अकादमीची मान्यता मिळाली पाहिजे. हा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचं मुंबईमध्ये, मुंबईच्या आजूबाजूला भवन उभे राहिले पाहिजे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आता गावातला तरुण म्हणला पाहिजे की मी मुंबईला जात नाही नोकरीला, पुण्याला जात नाही, तर मुंबई पुण्याचे लोक माझ्या गावात नोकरीला आहेत, माझ्याकडे नोकरीला आहेत. त्या तरुणाच्या कारखान्यात, ऑफिसमध्ये, वर्क फ्रॉम होम मध्ये अशी वेळ आली पाहिजे बाळा. असा आमचा हा 10-12 गोष्टींचा अजेंडा आहे की नुसतंच मोदी साहेबांच्या कामाचं आम्ही सेलिब्रेशन नाही, तर मोदी साहेबांकडनं प्रेरणा घेऊन, त्यांच्या सरकारकडची ताकद घेऊन, देवेंद्र फडणवीस सरकारची ऊर्जा घेऊन आम्ही आमच्या लोकांसाठी काय करणार हे महत्वाचं. आणि मला वाटते जसं जत्रेत गेलेला आईबाप गावाकडे येताना, घरी येताना मुलासाठी काहीतरी घेऊन येतो, तरच ते मूल आनंदी होतं. तशी सरकारची जनता ही मुलासारखी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी पुढच्या 12 वर्षात पूर्ण कराव्यात असा आमचा सगळा ग्रामदेवतांचा आम्ही आशीर्वाद मागतोय की बाबांनो, आमचा संकल्प आहे, सर्वे अपि सुखीन संतु सर्वे संतु निरामया, समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, असं अटलजींचं जे ब्रीद आहे, पंडित दीनदयालजींचा जो अंत्योदयाचा कार्यक्रम आहे, शेवटच्या गरीब माणसाला अन्न, पाणी, वस्त्र, निवारा, रोजगार, औषध हे सगळं शेवटच्या गरीब माणसाला मिळाला पाहिजे. तोपर्यंत आपलं कार्य पूर्ण होत नाही. भारत पुन्हा अखंड झाला पाहिजे. हा देश हिंदूंचा आहे, तो मेजॉरिटीत पण राहायला पाहिजे. हिंदू जगला तर देश जगेल, हिंदू जगला तर लोकशाही जगेल, डेमोक्रेसी राहील. त्यामुळे या सगळ्याचा विचार करून मोदी सरकार आणि स्ट्रॉंग करणं, फडणवीस सरकार आणखी स्ट्रॉंग करणं आणि गरीबातल्या गरीब माणसाला त्याचा उपयोग करून देणं. साई, माझ्या कामाचा पुढच्या 6 वर्षाचा जो काही अजेंडा आहे, जो काही मोठो आहे, तो हाच आहे. आणि याच्यासाठीच पक्षाने आणि माझ्या ज्येष्ठांनी मला पुन्हा कोकणात आमदारकीची वस्त्र घेऊन पाठवलेलं आहे. ते काम मी पूर्ण करणार, हे माझे तुला शब्द. काय बात आहे. खरं तर ना साहेब, हे सगळे संकल्प ऐकल्यानंतर ना, हे सगळं 12 वर्षात जे कागदावर आहे ते सत्यात उतरलं तर कोकण बहरलेलं दिसेल, हे सुद्धा तितकं सत्य आहे. यस साहेब, आता तुम्ही बोलता बोलता बोलात ते प्रदूषण निर्मूलन आणि प्रदूषण नियंत्रण एवढं सगळं असताना देखील कोकणामध्ये अणुऊर्जा प्रकल्प, रिफायनरी प्रकल्प हे प्रस्तावित केले जात आहेत आणि त्याच्यावरती मग लोकांकडनं टीका केली जाते की हे प्रदूषणकारी प्रकल्प आहेत. तुम्ही नेमकं कसं पाहताय? नाही, प्रदूषण बघा, जाणून बुजून जर प्रदूषण करणारी मंडळी आहेत त्यांना चाप लागलाच पाहिजे. आणि माझी सरकारला पण विनंती आहे की लोटे परशुराम असेल किंवा आणखीन कुठे असेल, या ठिकाणचं होणारं प्रदूषणाकडे दुर्लक्ष नाही झालं पाहिजे. नाही तर लोक म्हणणार तिकडचं प्रदूषण कमी करा, मगच प्रकल्प आणणार होणार. त्यामुळे माझी सरकारला, अधिकाऱ्यांना, सगळ्यांना विनंती आहे की लोटे परशुराम मधलं जे काही प्रदूषण आहे ते काय घातक पातळीवरती पोचलेलं आहे. त्यामुळे त्याच्यात दुरुस्ती झालीच पाहिजे. माझ्या सरकारला कोणी नावं ठेवलेलं आम्ही सहन करणार, त्यामुळे ते झालं पाहिजे. पण रोजगार पण आला, म्हणजे तिथल्या सगळ्या कंपन्या बंद करून तुम्ही प्रदूषण बंद करा असं आमचं म्हणणं नाही. नक्की कंपन्या आणा, नक्की रोजगार आणा, कारण तिथे माझ्या माहितीप्रमाणे 15-20 हजार लोकांना रोजगार मिळतो. त्यामुळे तो बंद करू नका. कोणाच्या पोटावर मारून आम्हाला काही हे नको आहे. पण ते आणताना त्या प्रदूषण नियंत्रणातल्या ज्या काही गोष्टी आहेत ते लोक करत नसतील तर कडक नियम केले पाहिजे. त्यांना काही पैसे कमी पडत असतील तर सरकारने दिले पाहिजेत, सरकारने यंत्रणा लावले पाहिजे. हे सरकारचं काम आहे. म्हणून त्याने ते स्ट्रिक्ट, मला वाटते स्ट्रेंजंट या सगळ्या गोष्टी करा. अगदी लोटे परशुराम बाबत आता आपण बोललात ते साहेब, त्या मार्गाने येत असताना दरवेळी त्या केमिकलचा वास यायचा आणि तीच उदाहरणं प्रत्येक ठिकाणी अशा प्रकल्पांच्या वेळी, म्हणजे ग्रीन प्रकल्पांच्या वेळी दिली जायची. पण आता आपण हात घातला त्यामुळे मी सांगतो ना, तिथला गाडीतनं येताना वास ज्या दिवशी बंद होईल, तो काही बरोबर स्टिंग देतं, ते एकाच घाण, म्हणजे एअर पोल्युशन जे आहे ज्या दिवशी बंद होईल, मला वाटते त्यावेळेला माझं प्रदूषणावरती बोलणं बंद होईल. तोपर्यंत मी बोलत राहणार. आणि मी त्या लोकांना
त्या कंपनीच्या लोकांना, सरकारी अधिकाऱ्यांना कामाला लावणार, प्रदूषण कमी होणार. साहेब, कोकणातील बेरोजगारीचा आपण तर मुद्दे बरेच सांगितलात. होमस्टे झाले पाहिजेत आणि आपणही 5,000 होमस्टे वगैरे हे सर्व ध्येय डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. पण कोकणातील बेरोजगारीचा प्रश्न सुटण्यासाठी मोठे उद्योग काही उपयोगी नाही, पडतील मोठे किंवा काय गरजेचे वाटतं? माझं म्हणणं आहे मोठे उद्योग आलेच पाहिजेत, पण ते येण्यापूर्वी छोट्या छोट्या उद्योगांना पण सुरुवात केली. आता मोठे उद्योग येतील, अणुऊर्जेचे प्रकल्प यायला ओळ घातले आहेत, किंवा सेमी कंडक्टर सारखे काही आमचे उदयजी सामंत काही प्रकल्प आणतायत. आमचे नितेश राणेजी जहाजावरती, शिपच्या वरती काही उद्योग आणतायत. सगळ्यांचं स्वागत झालं पाहिजे, पण ते स्वागत करताना प्रदूषण सरकारने निर्मूलन झाल्याचं पाहायला पाहिजे. हे पण आहे, म्हणजे मी नुसत्या उद्योगांच्या रोजगाराच्या बाजून नाही, पण पोल्युशन पण नको, ते पण झालं पाहिजे आणि उद्योग पण आहे. याचा मला वाटते समसमा संयोग त्या ठिकाणी झाला पाहिजे. प्रकल्प विरोधी काही आंदोलन पण ज्यावेळी होत असताना आम्ही पाहतो, त्यामुळे कोकणानं काही संधी गमावलीत असं तुम्हाला वाटतं का? नाही, काय होतं, कुठल्याही प्रकल्पाचा अभ्यास केल्याशिवाय जो विरोध निर्माण होतो, आणि संघर्ष समिती प्रकल्प यायच्या अगोदरच होते, ते वाईट आहे. माझं म्हणणं त्याचा विचार करावा, प्रकल्प काय तो समजून घ्यावा. नाही तर सी वर्ल्डला पण विरोध झाला, येणाऱ्या चिपी विमानतळाला पण त्यावेळेला शिवसेनेकडनं विरोध झाला होता. त्यामुळे आपल्याकडे एक ती मानसिकता आहे की प्रकल्प अडवा आणि प्रकल्प विरोधी जी मंडळी आहेत त्यांनी आपल्या खिशात पैसे जिरवा, असा काही प्रकार आहे. अशा प्रकाराला काही चांगल्या मंडळींनी बळी पडू नये. नाही तर काही इनोसंट मंडळी पण आहेत, गावातले सरपंच आहेत, गावातले लोक आहेत, त्या मंडळींनी अशा हे लोकांच्या काही लबाड लोक पण आहेत या सगळ्या टोळीत. त्या लबाड लोकांना वेळीच समजा, त्यांचा धंदाच आहे, जिथे प्रकल्प येईल ते टोळीने जातात, तिथल्या लोकांना भडकवतात. तर ती माती भडकवून घेऊ नका, त्याचा सायंटिफिक अभ्यास करा. तो अभ्यास करून बाबा त्याच्यावरती होणाऱ्या 10 गोष्टींची मागणी करा, ती आमच्याकडे द्या की हा प्रकल्प यायला पण ह्या 10 गोष्टी झाल्या पाहिजेत, त्या नाही झाल्या तर प्रकल्प नाही आला पाहिजे. आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या सोबत आहे. सरसकट सगळंच नको या मताच्या विरोधात आहे. मला एक जठार साहेब नेहमी प्रश्न पडतो, जो मी ऑफ कॅमेराही तुमच्याबरोबर बोलतो. आता त्या अणुऊर्जा प्रकल्पाचा एकंदरीत गोष्टी आम्ही सोशल मीडियावर पाहतो, लोकांनी गावात बैठका घ्यायला सुरुवात केली आहे प्रकल्पाच्या विरोधात. मग प्रकल्प नेमका, अणुऊर्जा प्रकल्प नेमका काय आहे हे शासन कधी सुरू करणार आहे सांगायला? नाही, माझं तर म्हणणं आहे, तुझ्या माध्यमातून शासनाचे अधिकारी ऐकत असतील, किंवा मी देवेंद्रजींना भेटलो, माननीय मुख्यमंत्र्यांना, त्या अधिकाऱ्यांना पण भेटलो, ऊर्जा मंत्री, की त्यांना मी म्हटलं जैतापूरला जिथे जागा ॲक्वायर्ड केलेली आहे तिथे आधी सुरू करा, तो अणुऊर्जा सुरू करा. ते सुरू केलात की तुम्हाला कळेल त्याच्यात काय चांगलं आहे काय, कारण ऑलरेडी जागा ॲक्वायर्ड झालेल्या आहे, लोकांना पैसे दिलेले आहेत, कंपाऊंड मारून झालेलं आहे, 1000 एकरापेक्षा जास्त जागा ताब्यात आहे, रोड इन्फ्रास्ट्रक्चर झालेलं आहे. त्यामुळे तिथे पहिलं सुरू करा सॅम्पल म्हणून, आणि तो जर यशस्वी ठरला तर आणखीन 10 करा. कारण ऊर्जा हा भविष्यात कळीचा मुद्दा होणार आहे. डिझेल, पेट्रोल, क्रूड याच्यावरती हळूहळू ह्या युद्धामुळे सावट आणखीन गडद होणार आहे. त्यामुळे इलेक्ट्रिसिटी ही क्रिएट करावीच लागेल. गाड्या आता व्हेकल इलेक्ट्रिक वरती आलेल्या आहेत, डिझेल पेट्रोल कमी होईल, रांगा वाढतील, LNG CNG सगळं झंगट होत जाईल. त्याच्यासाठी सगळ्यात फास्टेस्ट उपाय म्हणजे अणुऊर्जा आहे. ही फास्टेस्ट आहे, ती लवकर करू शकतो, त्याला जागा कमी लागते आणि ती जास्त होते आणि ती जास्तीचा पुरवठा होऊ शकतो. म्हणून आपल्याला ऊर्जेमध्ये स्वयंपूर्ण होण्यासाठी या अणुऊर्जेचा आपल्याला आधार घ्यावाच लागेल. त्याच्यासाठी पुन्हा समुद्र लागतो, समुद्र आपल्याच जवळ आहे, पण त्याच्यावरती कडेकोट नियम अटी पर्यावरणाच्या लादून हे प्रकरण करावे लागते. कारण हे क्रूडचं जे काही हे आहे सावट आहे ते आणखीन गडद होत जाईल. त्यामुळे डिझेल पेट्रोलच्या भविष्यात प्रॉब्लेम होईल. म्हणून कायम इलेक्ट्रिसिटी हवी असेल तर या अणुऊर्जेला पर्याय नाही. कारण सौर ऊर्जा तेवढी पुरणार नाही, विंड पर आपण पोचणार नाही, इतर पाण्याच्या ऊर्जेला लिमिटेशन आहे, कोळसा जाळणं फार परवडणारं नाही आणि तो पुरा पण पडणार नाही. शेवटी राहिलं हे फक्त अणुऊर्जा. त्यामुळे अणुऊर्जेशिवाय पर्याय नाही देशाला, लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला ते करावंच लागेल, पण त्याची काळजी घेऊन करा आणि एक सॅम्पल म्हणून जैतापूर सुरू करा. सर, ज्यावेळी आम्ही अशा काही प्रकल्पांबाबत लिखाण करतो, वास्तव मांडण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया येतात, फोन येतात, खाली त्या कमेंट्सही असतात. कोकणामध्ये IT पार्क का सुरू होत नाही,
कोकणचा विकास हा फक्त पर्यटन आणि शेती यावरतीच अवलंबून राहू शकेल का? तुम्ही नेमकं या सगळ्या आयटी पार्क होणार सुरू आता. आयटी पार्क ही आता जगाची गरज आहे. बघा, कोणाला तरी तुमची गरज लागते. जशी मला आता तुमची गरज आहे, कारण मला लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तुम्हाला माझी गरज असते की कुठला तरी आमदार पाहिजे. हा नीड बेस्ड कार्यक्रम असतो. कोणाची तरी कोणाला गरज लागते. जो अन्न शिजवतो त्याला कोणतरी भूक लागलेला माणूस लागतो, आणि भूक लागलेल्या माणसाला कुठेतरी हॉटेल लागतं जिथे अन्न शिजतं. राईट? हे परस्पर अवलंबून असलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे आता कोकणाला गरज कोणाची आहे? तर अणुऊर्जेसाठी आहे. आता कोकणाला भविष्यात गरज कोणाची येईल? तर तुझ्या ह्या आयटी पार्कवाल्यांची येईल. त्यांना हे लागणार, ते शोधत शोधत येणार आहे. कोकणाची आणखीन गरज कोणाला लागणार आहे? तर पर्यटकांना आंबा, काजू हे फळं. त्यामुळे ज्यांना गरज लागणार ते येणार आहे. आणि ज्यांना हे भविष्यात 25 वर्षानंतर काय होणार हे कळतं, ते जागा विकत घेतात. म्हणून आपण म्हणतो परप्रांती येतात. त्या परप्रांतीयांना लवकर कळतं, कारण ते ग्लोबल मध्ये बसलेले आहेत. आपल्या लोकल मंडळींना फार लवकर कळत नाही. त्यांना वाटतं काय, ही जागा म्हणजे आपली ब्याद आहे, जागा म्हणजे आपली लायबिलिटी असं वाटतं. पण परप्रांतीयांना वाटतं जागा असेट आहे. गरीब माणूस हा जागा विकतो, श्रीमंत माणूस जागा विकत घेतो. म्हणून कोकणातल्या मंडळींनी श्रीमंत व्हायचं असेल तर पहिले जागा विकणं थांबवा, पुढच्या पिढीला ठेवा. पुढची पिढी श्रीमंत. जागा गेली, तुम्ही लँडलेस झाला, तुम्ही हीन व्हाल. ते करू नका. याच भूमीचा उपयोग अनेक लोक आपल्या प्रकल्पासाठी करतील, तेव्हा त्यांना लीजवर द्या, त्यांना भाड्याने द्या. बरं, पण असं अशा पद्धतीने होऊ शकेल? हा 100% होऊ शकतो. कारण 100% होऊ शकतो. मी तुमच्या माध्यमातून सांगतो, कुठल्याही सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या कुठल्याही गावातना जर मला 300 एकर जागा लीजवर दिली, लीजवर, किती? 300 एकर, ज्याच्यावरती गवत उगवू शकेल, तर मी तुमच्या गावाला प्रकल्प आणणारा, इन्व्हेस्टमेंट करणारा माणूस देतो. ते सीएनजी ज्याला आपण म्हणतो, नॅचरल बायोमासचा गॅस, त्याच्यावरचे प्रकल्प माझ्याकडे आहेत. तुझ्या माध्यमातून मी लोकांना सांगतो, असे 10 प्रकल्प उभे करणारे उद्योजक माझ्याकडे आहेत. त्यांना फक्त त्या गावामध्ये 300 एकर जागा जिथे गवत लागवड होईल, लीजवर हवेत, विकत नको. त्याचं भाडं तो गावाल्यांना द्यायला तयार आहे. आज जिथे काही पिकवतच नाही, लोक काम करत नाही, अशा लोकांनी याची संधी घ्या. जागा तर तुमच्या ताब्यात राहील, भाडं मिळेल, आणि गावात उद्योग येईल, गावातली पोरं कामाला लागतील. तुझ्या माध्यमातून मी आज जाहीर करतो, द्या मला असे गावागावात 300 एकर लीजवर द्या. हा मग तुला टार्गेट देतो. असा कोण आहे आमदार सांगणारा? बरोबर. विकत देऊ नका, लीजवर द्या. म्हणजे जागा तुमच्या राहतील, गावातल्या पोरांना रोजगार मिळेल, इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या कंपन्या येतील, त्यांचा कार्यभाग, ते तुम्हाला काम देतील, तुला रोजगार देतील, जागा तुमच्याच राहतील, गावात उद्योग उभे राहील. असे जेवढे मला ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये मिळून 10 प्रकल्प माझ्याकडे उद्योजक आहेत, ते करायला तयार आहेत. म्हणजे द्या जठार, मी तुझ्या माध्यमातून सांगतो, आजपासून कामाला लाग. दे अरे विठ्ठल. पण ते प्रकल्प काय असतील साहेब नेमके? गवत लागवड, नेपियर ग्रास जे आहे, हत्ती गवत, त्याची लागवड करणार शेतकऱ्यांच्याच माध्यमातून, आणि ते त्या फॅक्टरीमध्ये किंवा त्या ह्याच्या युनिटमध्ये आणून त्याच्यापासून गॅस निर्माण करणार, आणि त्याच्यावर सिलेंडर्स भरून, किंवा आज जे पेट्रोल गाड्यांना लागणारा जो काय आहे, किंवा घरगुती लागणारा जो गॅस आहे, तो निर्माण होणार. तुम्हाला गॅसवरती अवलंबून, याच्या बाहेरून येणाऱ्या इम्पोर्ट केलेल्या गॅसवर अवलंबून राहावं लागणार नाही. तुमच्या गावातला पंचकृषीतला गॅस तुमच्या इथेच निर्माण होणार, आणि ते तुमच्या जे काही रेट्स आहेत त्याच्यातनं विकतील ते. आणि गॅसवरती आपण स्वयंपूर्ण होऊ शकतो, बायोमासवरती. बरोबर. इथे कुठलंही केमिकल नाही, काय नाही, बायोमॅसवरती. आणि गावातल्या लोकांना रोजगार मिळेल. मला पुन्हा शेती लोकांची भरभरून येईल. आपण हे सांगितल्यानंतर थोडंसं साहेब हसू आलं. याचं कारण असं आहे की आपण रोजगार, ह्याच्यातनं रोजगारही भेटेल, प्रकल्प होईल, स्वयंपूर्ण होईल गाव, जमीन पण स्वतःची राहील, पण हे सगळं लागवड पण होईल. हे सगळं असताना सुद्धा आमच्यातलं कुणीतरी एक पुढे येईल आणि सांगणार की गॅसचा प्रकल्प आला तर इथं स्फोट होईल म्हणून. हे काय घरगुती गॅस, बायोगॅस आहे साहेब. खरं तर असे कुठलेही प्रकल्प आले तर काही पर्यावरणवादी असतात, स्वयंघोषित शास्त्रज्ञ याला असतात. पर्यावरणात काय नुकसानच नाही आहे, कारण ते बायोमास वरून होणार आहे. पर्यावरणात काही नाही, त्यात केमिकल काही नाही. खरं.
हा एक विषय झालाच, परंतु इतरही कुठले प्रकल्प आले तरी सर्व स्वयंघोषित पर्यावरणवादी, स्वयंघोषित शास्त्रज्ञ सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह झालेलं पाहायला भेटतं. ह्या सर्वांना नेमकं आता नाही, याला उत्तर काय नाही. असे प्रकल्प सुरू करा, मी सांगतो तसे, हो. त्यांना ऑटोमॅटिक उत्तर मिळेल. कसं आहे, झोपेच्या सोंग घेतलेल्या लोकांना नाही उठवू शकत, झोपलेल्या लोकांना उठवाल. त्यामुळे त्यांना उठवायच्या भानगडीत पडू नका. आपण प्रकल्पात छोट्या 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 कामात सुरू करू. लोकांना रोजगार मिळाला, पैसे मिळाले की लोक ऑटोमॅटिक त्या लोकांना त्या ठिकाणी लागू. जसं जैतापूर सरकारने एक करावा प्रकल्प, चांगला झाला तर लोक घेणार नाही, म्हणजे संघर्ष करणार नाहीत. जेठार साहेब, खरं तर आपण मगाचपासून ही सगळी चर्चा करतोय, त्या चर्चेमध्ये आपण संकल्पही मांडलेला आहे. हा संकल्प अगदी सत्यात उतरावा यासाठी देखील आमच्या शुभेच्छा आणि सदैव आपल्या सोबतीनं आम्ही देखील असू. अगदी या मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय. आपल्या गळ्यामध्ये ती आमदारकीची माळ पडलेली आहे. सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्यात. आता कोकणाला प्रमोद जठारांकडनं काय मिळणार आहे अगदी थोडक्यामध्ये अरे मी सांगितलं ना, मगाशी सांगितलं त्याच. हा सगळंच सांगितलंय. रोजगार मिळणार, या सगळ्यासाठी काय मिळणार याच्यापेक्षा माझ्या सरकार, दोन्ही सरकारांच्या माध्यमातून केंद्र राज्य आपण काय जास्तीत जास्त करायचं याचा मी तुला सगळा सातबाराच दिला, जे सगळं माहिती दिली. आता याच्यावरती आपण प्रयत्न सुरू करणार आजपासून. त्याच्यातल्या अनेक गोष्टी हळूहळू पूर्णत्वास जातील. जसं गावागावात कनेक्टिव्हिटी. आम्ही आशिषजी शेलार जे आमचे मंत्री महोदय आहेत त्यांच्या दालनात बैठक घेतली आणि प्रत्येक गावामध्ये BSNL, एअरटेल, जिओ यांचा एकच टॉवर असावा. इन्फ्रास्ट्रक्चर एकच होतं, त्याच्यात कनेक्टिव्हिटी तिन्ही लोकांची असावी. असं प्रत्येक गावात जाळं. याला कामाला आम्ही सुरुवात केली, बैठका झाल्या आणि कामाला सुरुवात केली. संघटनेवरती एक शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो. रत्नागिरीमध्ये 100% भाजपा करण्याचा संकल्प देखील आपण ठेवलेला आहे, काय सांगा? रत्नागिरीत का, अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या देशातला संकल्प आहे बाबा. संघटना ही 100%च चालते. निवडणुका या युतीत महायुतीत होतात. निवडणुकीच्या वेळेला काय करायचं, कोणाची युती करायचं, कोणाची नाही करायचं, त्या वरिष्ठांचा का. आम्ही जे संघटना काम करणारे जे आमदार मंडळी आहोत किंवा अध्यक्ष मंडळी, जिल्हा अध्यक्ष, यांचं काम भाजपाही 100%च करायची. प्रत्येक गावात भाजप आली पाहिजे, प्रत्येक तालुक्यात गेली पाहिजे, जिल्ह्यात आली पाहिजे, मेजॉरिटी वाढली पाहिजे. हा 100%चा नारा हा भारतीय जनता पक्षाचा मूळ उद्देशातच आहे. त्यामुळे देश एक दिवस 100% राष्ट्रवादी, राष्ट्रभक्त, 100% अखंड भारतावाला, 100% सनातन हिंदू धर्माला समर्पित राष्ट्र आमच्या बापाचं आहे, आमचं आहे, मेजॉरिटी हिंदू. आणि संविधानाची रक्षा करायची असेल तर हिंदू बहुसंख्य राहायला पाहिजे. याच्यावर निष्ठा असणारा, पक्षावर निष्ठा असणार, राष्ट्रावर निष्ठा असणार, या भूमीवर निष्ठा असलेला, या भूमीतले ग्रामदेवता, देवता, काशी विश्वेश्वरावर निष्ठा असलेला, अशा मंडळीचा आमचा हा पक्ष आहे. हा भारत देश व्हावा आणि तो त्या दृष्टीने 100% व्हावा, हे आमचं ध्येय आहे. जठार साहेब, खरं तर आमदारकीची शपथ घेतल्यानंतर अगदी पहिल्याच टप्प्यामध्ये आपण आपला संकल्पच तयार केलाय. पुढील 6 वर्षांमध्ये तुम्ही नेमकं काय करू शकाल, अगदी तुमच्या संकल्पाला आमच्या कोकणशाहीकडनं, कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं मला पूर्वक शुभेच्छा देतो. आणि पूर्ण वेळ आपण या मुलाखत नाही म्हणणार, परंतु या चर्चेमध्ये आपण सहभागी झालात, वेळ दिलात, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद देतो.